जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल क्रिएशनवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात। हा व्हिडिओ आपल्याला एका सबस्क्रायबरने कमेंट करून करायला सांगितलेला होता। त्याने आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करून हा व्हिडिओ बनवण्यासाठी सांगितला होता। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल। हा व्हिडिओ तुम्ही टिकटॉकवरती टाकून खूप लाईक्स मिळवू शकता। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला एक काइनमास्टर ॲप आणि दुसरं म्हणजे पिक्सेललॅब ॲप, हे दोन ॲपची गरज लागणार आहे। तर मित्रांनो, ह्या दोन्ही ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। पिक्सेललॅब कसं चालवायचं त्याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी एक बनवलेला आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता। तर मित्रांनो, चला आपल्या आजच्या व्हिडिओला जाऊया, आपण सुरुवात करूया। मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पिक्सेललॅब ॲपमध्ये यायचं आहे। त्यानंतर पेन्सिलवरती टच करून इथं तुम्ही स्वतःचे जे नाव आहे ते मराठीतून किंवा इंग्लिशमधून लिहू शकता। पिक्सेललॅब ॲप कसं वापरायचं यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तिथून तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा इथून सुद्धा पाहिला तरी तुम्हाला समजेल। तर मी आता ओकेवरती टच करत आहे आणि तुमच्याजवळ जर मराठी फॉन्ट नसतील तर इथं फॉन्ट्सवरती टच करून तुम्ही मराठी फॉन्ट जे आहेत ते एडिट करायचे आहेत। आपला जो आहे तुम्हाला मराठी फॉन्ट हवे असतील तर मी त्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता। स्टोकवरती जाऊन स्टोक अनेबल करायचा आहे। त्यानंतर इथे बोल्डवरती टच करून इटॅलिक करायचा आहे, म्हणजे थोडासा आपला फॉन्ट जो आहे तो तिरका दिसेल। त्यानंतर इथे एक कलरचं ऑप्शन दिसत आहे, तर कलरच्या ऑप्शनवरती टच करून आपल्या फॉन्टला आपण आतून कलर द्यायचा आहे। त्यानंतर इथे शॅडोवरती टच करून थोडासा अंधार आपल्या इमेजच्या मागे पाडायचा आहे, म्हणजे थोडा अजून सुंदर दिसेल। त्यानंतर इम्बॉसवरती टच करून थोडासा असा वेगळा लुक द्यायचा आहे। त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये एक इमेजची लिंक दिलेली आहे, तर त्यावरती टच करून तुम्ही ती डाउनलोड करायची आहे। ती सिंहाची इमेज आहे, तर ती तुम्ही ट्रान्सपरंट डाउनलोड करायची आणि त्यानंतर ती आपल्या ह्या टेक्स्टवरती ॲड करून घ्यायचे आहेत। त्यामुळे आपल्या टेक्स्टवरती असा सिंह बसलेला दिसेल। त्यानंतर इथे प्लसवरती टच करून टेक्स्ट आहे तिथून तुम्ही द किंग ऑफ हर्ट हे एक ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर ओकेवरती टच करायचं आणि आपल्या फोनमधील म्हणजे पिक्सेललॅबमधील जे बेसिक फॉन्ट आहे तिथून तुम्ही कोणताही फॉन्ट असा इंग्लिशमध्ये घेऊ शकता। थोडा लहान दिसेल असाच फॉन्ट घ्या। त्यानंतर कलरवरती टच करून स्टोकवरती टच करून स्टोक अनेबल करा। त्यानंतर कलरसुद्धा आपला जो आहे तो सेट करू शकता तुम्ही इथून। तर मी आता ब्ल्यू घेत आहे। त्यानंतर यालासुद्धा थोडासा शॅडो द्यायचा आहे, व्हाईट कलरचा दिला तरी चालेल। आणि त्यानंतर इम्बॉस आहे ते सुद्धा ऑन करायचं आहे आणि आपलं जे शुभम लिहिलेलं आहे त्याला 3D टेक्स्टमधून 3D इफेक्ट दिला तरी सुद्धा चालेल। त्यानंतर हा इमेज एक्सपोर्ट करायचा आहे, त्यासाठी त्याच्या आधी तुम्हाला इथे डबल लेअर दिसत आहे त्यावरती टच करून ट्रान्सपरंटवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही एक्सपोर्ट इमेज केलं तरी चालेल। एक्सपोर्ट इमेज करून सेव्ह टू गॅलरीवरती टच करून आपला जो इमेज आहे तो फोनमध्ये सेव्ह करायचा आहे। त्यानंतर आपल्याला काइनमास्टर ॲप उघडायचं आहे। त्यानंतर तुम्हाला काइनमास्टरच्या विंडोवरती यायचं आहे। त्यानंतर विंडोवरती आल्यानंतर इथे तुम्हाला 3 वर्तुळ दिसत आहेत, त्यातील मोठ्या वर्तुळावरती टच करून 16:9 हा रेशो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर मीडियावरती टच करून डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ इन्सर्ट करून घ्यायचा आहे। तो व्हिडिओ आपला 8 सेकंदाचा आहे। त्यानंतर तो व्हिडिओ वाढवायचा असेल तर तुम्हाला डिलीटच्या खाली डबल चिन्ह आहे त्यावरती डुप्लिकेटवरती टच करून तो व्हिडिओ तुम्ही मोठा करू शकता। आपण आता 12-13 सेकंदाचा व्हिडिओ घेऊया। त्यानंतर मित्रांनो, लेअरवरती टच करून मीडियावरती जाऊन तुम्हाला एक व्हिडिओ लेअर इन्सर्ट करून घ्यायचे आहे। तर त्या व्हिडिओ लेअरची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ती व्हिडिओ लेअर डाउनलोड करून घ्यायची आहे। त्यानंतर व्हिडिओ लेअर ती डाउनलोड केल्यानंतर ते आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळेल। तर याच्या बॅकग्राऊंडला तुम्हाला ब्लॅक कलर दिसत आहे, तर तो ब्लॅक कलर तुम्हाला नको असेल तर तुम्हाला ब्लॅक कलर घालवावाच लागणार आहे। तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओवरती टच करून इथे खाली ब्लाइंडिंग ऑप्शन दिसत आहे त्यावरती टच करून इथे स्क्रीनवरती टच करायचा आहे, म्हणजे तुमचा ब्लॅक कलर आहे तो पूर्णपणे जाईल। त्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो सेट करण्यासाठी व्हिडिओवरती टच करून तो थोडासा वरती न्यायचा आहे, ते साईज तुमच्या हिशोबानुसार सेट करायचे मित्रांनो। त्यानंतर एवढं सगळं झाल्यानंतर आपला जो आपण ॲड केलेला जो टेक्स्ट आहे तो इथे इन्सर्ट करायचा आहे। तर लेअरवरती टच करून तुम्ही मीडियावरून तो आपण जो एडिट केलेला फॉन्ट आहे हा तो आपण इथून ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर ती लेअरसुद्धा पूर्ण स्क्रीनवरती घ्यायची आहे।
मित्रांनो त्यानंतर आपला जो आपण इन्सर्ट केलेली जी लेयर आहे ती योग्य प्रकारे अशी स्क्रीनवरती घ्यायची आहे. त्यानंतर त्याला आपण इन ॲनिमेशन द्यायचं. इन ॲनिमेशनवरती जाऊन तुम्ही कोणत्याही ॲनिमेशन तुम्ही इथून देऊ शकता. तर मी आत्ता सध्या इथे स्केल डाऊन हा ॲनिमेशन देत आहे आणि त्याला मी आत्ता 3 सेकंदाचा इफेक्ट देत आहे, म्हणजे तो स्लो असा येईल मागे. त्यानंतर आपल्याला एक साऊंड इन्सर्ट करायचा आहे. तुम्हाला कोणतेही साऊंड तुम्ही इन्सर्ट करू शकता. ऑडिओवरती टच केल्यानंतर आपली साऊंडची लिस्ट जी आहे ते आपल्यासमोर ओपन होते. त्यानंतर आपण कोणतेही ते साऊंड इन्सर्ट करू शकतो. त्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. तो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे शेअरचं ऑप्शन दिसत आहे, त्यावरती टच करून आपला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. त्यानंतर टिकटॉकवरती जाऊन तुम्ही वेगवेगळे इफेक्ट्स यातून देऊन आपला व्हिडिओ अत्यंत उत्कृष्टरित्या सेव्ह करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.